नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत गरम मसाला। ही बऱ्याच जणांची रिक्वेस्ट आहे गरम मसाल्याची, त्यासाठी आपण हा गरम मसाला बनवूया। त्यासाठी लागणारं साहित्य बघूया। हे पाव किलो धने आहेत, मिरी 100 ग्राम, लवंग 15 ग्राम, चक्री फूल याला वरियाळी पण म्हणतात, हे 50 ग्राम आहे, मसाला वेलची 10 ग्राम, दालचीनी 40 ग्राम, जिरे 30 ग्राम, मसाला जिरे 10 ग्राम, जावित्री 15 ग्राम, बडीशेप 15 ग्राम, जायफळ 1, खसखस 15 ग्राम आणि खाण्याची वेलची 5 ग्राम। आता हा सगळा गरम मसाला जो आहे तो आपण तव्यावर भाजून घेणार आहोत। पहिले धने भाजून घेऊया। आधी थोडेसे घालूया। गॅस मीडियम वरती ठेवायचा आहे। धने भाजून झाले, जास्त आपल्याला काय करायचे नाहीये। बाकीचे धने मी नंतर भाजते। मिरी भाजून झाली आहे। चक्री फूल याला वरियाळी पण म्हणतात, चक्री फूल आपला भाजून झाला आहे। लवंग भाजून झाली आहे। मसाला वेलची, मसाला वेलची आपली भाजून झाली। बडीशेप, मीडियम आचेवरती आपण हे मसाले सगळे भाजायचे आहेत। मसाला करपला तर तो एकदम काळा होतो आणि त्याची चव पण कमी होते, म्हणून मीडियम आचेवरती भाजायचे आहे। बडीशेप आपली भाजून झाली। दालचीन भाजून झाली आहे। जिरे भाजून झालं आहे। मसाला जिरे भाजून झालंय। मेथी आपण मगाशी दाखवली नव्हती, ही 10 ग्रॅम आपण मेथी घेतलेली आहे। मेथी भाजून झाली आहे। वेलची खायची, वेलची भाजून झाली आहे। खसखस आपला भाजून झाला। हा लगेच भाजतो खसखस, लगेच काढायचं। मायपत्री, मगाशी सांगण्यामध्ये जरा कन्फ्युजन झालं, मी जावित्री बोलली आहे पण ही मायपत्री आहे, भाजून झालेली आहे। जायफळ आपण अखंडच भाजणार आहे, कारण ते फोडलं ना तर चिकटून राहतं आणि मग ते करपतं, म्हणून भाजते वेळी अखंडच जायफळ भाजावं। जायफळ भाजून झालं आहे आणि गरम मसाला आपला पूर्ण सगळा भाजून झालेला आहे। आता राहिलेले धने मी भाजून घेते। गरम मसाला सगळा भाजून हा थंड झाला आहे आणि मी हा सगळा एकत्र केलेला आहे। आता आपण हा मिक्सरला बारीक लावून घेऊया। हा मसाला सगळा भाजायला आपल्याला 25 मिनिटं लागली आहे, कारण आपण हे सगळं मीडियम आचेवरती भाजलेलं आहे। भाजलेले गरम मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे। ह्यामध्ये मी तमालपत्र वापरलं नाही आहे, कारण तमालपत्र फोडणीला त्याचा सुगंध चांगला येतो। हा मसाला मी जसा घरी बनवते त्या पद्धतीत तुम्हाला मी हा दाखवला आहे। हा मसाला जेवणाला वापरल्यानंतर जेवण रुचकर आणि एकदम जेवणाला सुगंध छान येतो। हा मसाला आपण वापरायला घेताना छोट्याशा बरणीमध्ये असं काढून घ्यायचं आणि बाकीचं असं पॅक करून ठेवायचं, म्हणजे त्याचा सुगंध जो मसाल्याचा असतो तो तसाच राहतो, म्हणजे जेवढा आपल्याला महिन्याला लागतो तेवढाच छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचा। अशा पद्धतीत हा मसाला तुम्ही एकदा करून बघा आणि त्या मसाल्याची चव मला सांगा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।